तत्व आलं, सगळ्यांच्या ठाई तो भगवंत आहे अशी जर वृत्ती आपली झाली तर बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठलचा अर्थ कळेल. जे जे भेटे भूत ते ते भगवंत असं जेव्हा वाटेल तेव्हा पहावा विठ्ठल कळेल. त्यामुळे हा अभंग आपल्या मनातला आणि तो आर्याकडनं ऐकायला सगळ्यांनाच नेहमी आवडतो. त्यामुळे घेऊया आपण तुकाराम महाराजांचा अभंग. बोलावा विठ्ठल पाहावा